नमस्कार. वेगवेगळ्या प्रकारची लोणची आपण नेहमीच बनवत असतो, पण आज आपण खूपच वेगळ्या प्रकारचे लोणचे आज बनवून घेणार आहोत आणि ते आहे करवंदाचे लोणचे. तर खूपच छान अशी चटपटीत टेस्ट या लोणच्याची लागते. तर चला जराही वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. 1 पाव करवंदासाठी इथे मी 100 ग्रॅम मोहरी घेतलेली आहे. लोणच्यासाठी लागणारा मसाला हा आपण घरीच बनवणार आहोत. 100 ग्रॅम मोहरीसाठी अर्धा चमचा मेथी दाणे पुरेसे होतात. आता मंद आचेवर आपल्याला हे दोन्हीही व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. मोहरीपासून तेल देखील तयार केलं जातं. मोहरी मंद आचेवर भाजून घेणार आहोत. अगदी 1 ते 2 मिनिटेच इतकीच आपण तिला भाजणार आहोत, नाहीतर ती करपण्याची शक्यता असते. 2 ते 3 मिनिटे मंद आचेवर हलकेसे परतून घेतलेले आहे. आता या मोहरीला आपण काढून घेणार आहोत. हिला थंड करून त्यानंतरच याची पावडर तयार करून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही रेडीमेड डाळ देखील वापरू शकता मोहरीची. इथे मी 1 पाव करवंद घेतलेली आहेत. करवंद ज्यावेळेस झाडापासून तोडली जातात त्यावेळेस करवंद्यातून चीक निघत असतो आणि हा चीक या करवंद्याला चिकटलेला आहे. करवंद आपल्याला व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचे आहेत. करवंदाचे देठ सगळे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. करवंदाला चीक लागल्यामुळे यावर खूप सारी धूळ आणि झाडाचा पालापाचोळा चिकटण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे हे सर्व करवंद मी स्वच्छ करून घेत आहे. त्याची देठ वेगळी करून घेत आहे. बऱ्यापैकी करवंदाचे देठ काढून झालेले आहेत. आता या करवंदाला आपल्याला 3 ते 4 वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. पाण्यात टाकल्याबरोबर करवंद ही आपल्याला हलक्या हाताने व्यवस्थित चोळून धुवून घ्यायची आहे. त्यामुळे त्यावर चिकटलेली जी धूळ असेल ती पटापट निघण्यास मदत होते. पाहू शकता पाण्यावर देखील करवंदाचे देठ त्याचबरोबर हलकासा पालापाचोळा दिसत आहे. ते देखील आपल्याला व्यवस्थित सेपरेट करून घ्यायचं आहे. आणखीन 2 ते 3 वेळा आपल्याला ही करवंद स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत. करवंद धुवत असताना आपल्याला यामध्ये दबलेली आणि पिकलेली करवंद वेगळी करून घ्यायची आहेत. करवंदाला हिंदीमध्ये करवंदा त्याचबरोबर इंग्लिशमध्ये क्रॅनबेरी असे म्हणतात. तर अशा प्रकारे ही करवंद मी दोन्ही हातावर हलक्या हाताने चोळून व्यवस्थित स्वच्छ करून घेत आहे. पुन्हा याचं आपण पाणी बदलून घेणार आहोत व या करवंदाला पुन्हा एकदा तिसऱ्यांदा स्वच्छ धुवून घेणार आहोत. जवळपास 3 वेळा मी ही करवंद स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहेत. आता ही करवंद आपल्याला स्वच्छ अशी दिसत आहेत. करवंद धुवून झाल्यानंतर या करवंदाला आपल्याला चाळणीमध्ये ठेवून घ्यायचं आहे. चाळणीतून पाणी सर्व निथळून झाल्यानंतर स्वच्छ नॅपकिनने या करवंदाला पुसून घ्यायचं आहे. हलक्या हाताने ही करवंद स्वच्छ पुसून घेणार आहोत. या करवंदाचं सर्व पाणी आपण नॅपकिनने पुसून घेणार आहोत. तर करवंद कोरडी झालेली आहेत. याला आता आपण 5 ते 10 मिनिटे हवेखाली सुकवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण मोहरी आणि मेथी याची पावडर तयार करून घेऊया. या लोणच्यासाठी लागणारा मसाला आपण घरीच तयार करून घेणार आहोत. तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही रेडीमेड मसाला देखील वापरू शकता, पण अगदी 2 ते 3 साहित्यामध्ये लोणच्याचा मसाला तयार होतो. तर अशा प्रकारे हा तयार करून घेतलेला मसाला मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. यामध्ये मी 1 चमचा हळद घालून घेतलेली आहे. हे लहान चमचे होते त्यामुळे मी 2 चमचे घातलेले आहे. त्याचबरोबर आपण घरगुती मसाला घालून घेणार आहोत. तर यामध्ये मी जवळपास 7 ते 8 चमचे घरगुती मसाला घालून घेत आहे. तुम्हाला जर आवडत असेल तुम्ही लाल तिखट देखील घालू शकता, पण या घरगुती मसाल्यामध्ये थोडंफार गरम मसाल्याचं प्रमाण असतं, त्यामुळे आपल्या या लोणच्याला खूप छान अशी टेस्ट येते.
आता हा सर्व मसाला आपण मिक्स करून घेऊया। यामध्ये आता आपण मीठ घालून घेणार आहोत। साठवणुकीचे पदार्थ ज्यावेळेस आपण करत असतो त्यावेळेस यामध्ये मिठाचे प्रमाण थोडे जास्त असते, तर यामध्ये मी जवळपास मोठे 4 चमचे मीठ घालून घेणार आहे। मीठ घातल्यामुळे हे पदार्थ खूप दिवस टिकण्यास मदत होते। तर 250 ग्रॅम करवंदासाठी 4 चमचे मीठ हे पुरेसे होते। आता हा सर्व मसाला आपण मिक्स करून घेणार आहोत। तयार झालेला आहे आपला घरगुती लोणच्याचा मसाला। थोडंसं मीठ घालून याला पुन्हा आपण मिक्स करून घेऊया। आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी करवंद घालून घेणार आहे आणि हलकेसे या करवंदाला भरडून घेणार आहे। तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही या करवंदाचे 2-2 भाग देखील करू शकता किंवा पाट्यावरती त्याचे अर्धे तुकडे चेचून देखील घेऊ शकता। तर अशा प्रकारे मी करवंदाचे भरड तयार करून घेतलेली आहे। बरेच जण करवंदाची चटणी देखील बनवतात। तर तयार केलेली भरड मी या मसाल्यामध्ये घालून घेतलेली आहे। आता ही भरडलेली करवंद आपल्याला व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहेत। अशाच प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे देखील बनवू शकता। मी अशाच प्रकारचे आवळ्याचे लोणचे देखील बनवले होते। भरडलेली करवंद आपण व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे। आता याला आपण थोडा वेळ बाजूला ठेवून देणार आहोत। 250 ग्रॅम करवंदासाठी इथे मी अर्धा किलो सूर्यफुलाचं तेल घेतलेलं आहे। तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे मोहरीचे तेल देखील वापरू शकता। या तेलामधील आपण अर्धच तेल वापरणार आहोत आणि जर गरज लागलीच तर पुन्हा आपण यातील थोडं तेल आपण या लोणच्यासाठी वापरणार आहोत। आता हे तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे। तेल बऱ्यापैकी गरम झालेलं आहे। त्यामध्ये मी 1 चमचा हिंग घालून घेतलेला आहे। आणखीन 1 ते 2 मिनिटे हे तेल व्यवस्थित आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचे आहे। पाहू शकता तुम्ही हे तेल हलकसं उकळताना दिसत आहे। आता गॅस बंद करूया आणि या तेलाला पूर्णपणे रूम टेम्परेचरवर थंड करून घेणार आहोत। गरम तेल आपल्याला या लोणच्यामध्ये अजिबात वापरायचं नाही। या तेलाला आपल्याला थंड करून घ्यायचं आहे। आता एका काचेच्या बरणीमध्ये किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये आपण तयार करून घेतलेलं करवंदाचं मिश्रण आपण घालणार आहोत। चमचेच्या सहाय्याने हे मिश्रण आपल्याला हलक्या हाताने या बरणीमध्ये दाबून घ्यायचं आहे। करवंदे हलकेसे प्रेस केल्यामुळे या लोणच्याला तेल देखील कमी लागतं, त्याचबरोबर हे लोणचं पटापट मुरण्यास देखील मदत होते। अशा प्रकारे मी हे सर्व मिश्रण या बरणीमध्ये भरून घेत आहे व हलक्या हाताने प्रेस करून घेत आहे। मिश्रण व्यवस्थित प्रेस केल्यामुळे यामध्ये कुठेही हवा राहत नाही आणि त्यामुळे आपलं लोणचं हे जास्त दिवस टिकण्यास देखील मदत होते। आता यावर आपण थंड करून घेतलेलं तेल घालणार आहोत। सगळ्यात महत्त्वाची टीप, लोणचं खूप दिवस जर टिकवायचं असेल किंवा वर्षभर टिकवायचं असेल तर लोणच्यावरती जवळपास अर्धा ते 1 इंच तेलाचा थर असणं गरजेचं आहे। तेलाचा थर असल्यामुळे या लोणच्याचा हवेशी संपर्क येत नाही व हे लोणचं जास्त दिवस टिकण्यास मदत होते। यामध्ये तेल घातल्यानंतर यातील सर्व बुडबुडे आपल्याला काढून घ्यायचे आहेत। पाहू शकता अर्ध तेल घातलेलं आहे मी आणि अर्ध तेल शिल्लक राहिलेलं आहे। आता याला आपण झाकून ठेवून देणार आहोत। बरणी देखील आपल्याला स्वच्छ अशी वापरायची आहे। दुसऱ्या दिवशी आपण पाहून घेणार आहोत। इथे मी अजिबात तेल घातलेलं नाही। अगोदर जे आपण तेल घालून घेतलेलं तितकंच तेल आपल्याला पुरेसं झालं होतं। मस्त असं 1 ते 2 दिवसामध्ये हे लोणचं तयार होतं खाण्यासाठी। आता या लोणच्याला आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया। करवंदामध्ये व्हिटॅमिन सी आणि लोहाचे प्रमाण जास्त आहे, त्यामुळे हे लोणचं आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे। उन्हाळ्यामध्येच ही करवंद आपल्याला बाजारामध्ये मिळतात आणि म्हणून सीझनल फळं जी आहेत ती आपण आपल्या आहारामध्ये समाविष्ट करणं गरजेचं आहे। तर पाहू शकता चटपटीत असे करवंदाचे लोणचे तयार आहे।
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. त्यामुळे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपी सहित. तोपर्यंत बाय बाय.